काय करते मम्मा? मम्मा नाश्त्याची तयारी करते आहे. बरे सूर्य बघा कसा उघडलाय उघडाय. मी शूटिंग करतोय. खूप लवकर उठला होता बघ की नाही. का रे का म्हणजे असत काम होत होत काय काही नाही. गुड मॉर्निंग फ्रेंड्स, कसं आहात तुम्ही सगळे? होप सो सगळे मस्त मजेत असता. आणि चालली ब्रेकफास्टची तयारी. आणि पप्पू मामा आल्यापासून मी दिसते का पंचवेळ? तू काय दाखवतोय? कांदा दाखवतोय. आणि पप्पू मामा आल्यापासून नॉनव्हेज काय आणायला जमलं नाही. रोज काय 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 होत म्हणजे वाढ नव्हते जसं नॉनव्हेजला पाहिजे तसं. सो आज नॉनव्हेजचा भेट आणि आम्ही बनवणार आहेत बिर्याणी. काय बनवणार आहे? बिर्याणी. कोणाला आवडते बिर्याणी? दादा. तुला नाही आवडत? मला आवडते पण इतके पण नाही आवडत. अरे बापरे, मग काय आवडतं तुला? तुझ्या आवडीचं बनवते. मटन, मॅगी. अरे बापरे, मटन मध्ये काय आवडतं? चिकन लॉलीपॉप. चिकन लॉलीपॉप चालते. मंचुरियन. अरे बापरे, लयच काय काय आवडतंय तुला. यशोभाईसाठी बनवली मॅगी. हा काय मग आज काय स्कूल मध्ये? स्विमिंग पूल मध्ये मस्ती. ओके. चालेल चला आता करू द्या मम्माला काम. बसा जाऊन मामा जवळ पा. मॉर्निंग एव्हरीवन. आणि आमच्या घरात असं सगळीकडनं ऊन येतं, किचन मधनं ऊन येतं, किचनच्या त्या खिडकीतून ऊन येतं, परत इकडे आलं की हॉलमधनं इथं ऊन येतं, आणि संध्याकाळच्या वेळेला बेडरूमच्या खिडकीतून ऊन येतं. त्याच्यामुळं आमचं घर सतत तसं गरम गरम राहतं आणि त्यानं जास्त गर्मी होते. हो की नाही? वरती असून पण फायदा नाही. मग कसं आहात? गुड मॉर्निंग बोला. बर थांबू एक मिनिट. बर थांब, आधी ब्लॉग मध्ये बोलू दे. आजच्या दिवसाचं थॉट हो ना, तर काय करू? यायच जायचं ना. एक झालं की एक झालं की येतोय. उष्णता काहीतरी हीट आता बघताय सगळीकडनं. ऊन आताच फरशी पळायला लागली. हा थंब फिंगर, इंडेक्स फिंगर, मिडल फिंगर, रिंग फिंगर, हा पिंकी फिंगर. व्हेरी गुड. आलं बस ना डान्स, बस ना. असला कसला डान्स आहे आता? हे निकीच बघितलंय. प्रत्येक दिवस हा सारखा नसतो. रोज काही ना काही वेगळं आपल्या लाईफमध्ये घडत असतं. जसं तुमच्यात घडतं तसं माझ्यात घडतं. पण मी तुम्हाला फक्त दाखवते, व्हिडिओ स्वरूपात मांडते, फरक इतकाच आहे. त्यानं तुम्हाला माझं वेगळं वाटत असेल असं काय. आणि मलाही घरातली सगळी कामं असतात, त्याच्यामुळेच कदाचित व्हिडिओला थोडासा लेट होतो. शिवायचं आवरून दिलं तर तो स्कूलला गेला. मिस्टर थोडं ऑफिसला गेले. आणि मी आता बनवती लंच. तर आज बिर्याणीचं पेते पप्पूसाठी. आणि बिर्याणी खूप वेळा शेअर करते, त्याच्यामुळे आज जास्त तुम्हाला दाखवली आहे. रेसिपी पाहायचे असेल तर नक्की बघा, मी डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये लिंक देणारच आहे. आणि अशा प्रकारे तुम्ही मटन चिकन कोणतीही बिर्याणी बनवू शकता. तर बिर्याणीचे भरपूर सारे व्हिडिओ शेअर केलेत मी तुमच्यासोबत. आणि फायनल आता बिर्याणी सेट झाली आहे आणि खूप ऑसम झाली होती आजची पण बिर्याणी. आणि खूप आवडली पप्पूला पण. आणि मी मुद्दामून जास्त केली आहे. संध्याकाळी पण खाण्यात येईल. आणि तसंही मिस्टर थोरात काही दुपारी नाही आहे, त्याच्यामुळे संध्याकाळी तेही खातील. आणि त्यांच्यासोबत मग
आमचाही डिनर हाच होईल आणि मटण म्हटल्यानंतर प्रत्येक घरात असतंच दोन टाईम खायचं. कुठे कुठे अपवाद असतं पण आमच्याकडे चालतं. फक्त जे पप्पा आहेत दोन इकडचे त्यांना नाही चालत. मुलं आम्ही सगळे खातो. पाणी आणून ठेवले. बघूया येत आहेत का पित आहेत का. कोण कार्टून कसे बसलेत. काय चाललंय तुमचं फोन मध्ये काय बघताय. निकी काय निकी जे चॅनल आहे ते खूप आवडतं. निकी आणि वाला वालात बेटा. मोबाईल कोणाचा सापडला रे सापडला की घ्यायचा आणि दोघांची मस्ती चालू. चला वाढू जेवायला. हा फ्रेंड्स तर आता असती सव्वा एक शिवाय स्कूलमधनं मग अशी झाला आणि पप्पावाल्यापासून मला टेन्शन नाही राहिलं. त्याला न्यायचं आणायचं तो सोडायलाही जातोय आणायलाही जातोय आणि मग माझं एक काम कमी झाल्यासारखं वाटतं. थोडं रिलॅक्स वाटतं कारण बाहेर जायचं म्हणलं की परत आवरून जा आवरून या घरी आलं की परत घरची कामं. तर ते टेन्शन कमी झालंय आणि माठातलं थंड पाणी प्यायला मस्त वाटतं. चला पहिले पाणी पिते त्यांना जेवायला वाटते आणि त्यानंतर तुमच्याशी बोलते. माठ जरा जुनाच व्हायला लागलाय. 2 वर्ष झाले त्याच्यामुळे जरा पाणी कमी थंड होतंय. बघूया पुढच्या वर्षी चेंज करूया. ह्या वर्षात मिस्टर शरद म्हणत होते पण म्हटलं राहू द्या एवढं वर्ष कारण आता किती दिवस राहिला उन्हाळा आणि दर 2 वर्षाला माठ चेंज करावंच लागतो. पाणी नाही तर थंड होत नाही. आणि मला ना अशा कलरचे यांचे माठ खूप आवडतात आणि तोटी पण मस्त आहे ना. तोटीशिवाय मजा नाही नळाचं पाणी प्यायला. माठातलं पाणी तर चांगलं असतं फ्रीजच्या पाण्यापेक्षा. माठातलंच पाणी पितो फ्रीजमधलं शक्यतो टाळतो. चला वाढते जेवायला आणि जेवायला भरपूर सारे मेन्यू आहेत. तर बिर्याणी बनवली आहे, आमटी बनवली आहे, सुक्क बनवले, सुक्क मसाल्यातलं बनवले. आणि ना खूप जास्त गरम होते रोजच्या लॉनमध्ये तुम्ही ऐकत असतात काय. पुन्हा नवे कपडे घातले तर जास्तच गरमी होते. आता नवीन गाऊन घातलं आहे तर एकदा घालून बघावं म्हटलं नाही तर मग रिटर्न करायला वगैरे तर जास्तच गरमी होती नवीन कपड्यानं. चला जेवणा करून घेतो. मिस्टर परत गेले ऑफिसला आणि त्याला जे तुझ्या तर जाण्याचा प्लॅन आहे तर 2-4 दिवस सुट्ट्या आल्यात. बघूया बघूया नाही जाणारच आहेत सुट्ट्या आहेत तर गेल्यानंतर तुम्हाला कुठले छान छान व्हिडिओज बघायला भेटतील. तर एन्जॉय करा उद्यापासून आणि बॅग आज नाही बनणार आहे उद्या बोलणार आहे. कंटाळलं बॅग भरायची आणि रिकामी करायची याच्यातच माझं बहुत आयुष्य चाललं आहे 2-3 वर्षापासून. असो चला घेऊया जेवायला. मी बिर्याणी खूप मस्त झाली. खूप वेळा रेसिपी शेअर केली त्याच्यामुळे आज नाही केली फक्त जस्ट तुम्हाला दाखवले. आणि जर तुम्ही आणखी बघितली नसेल माझ्या स्टाईल बिर्याणी तर मग डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये लिंक देते. आधी बनवली होती त्या बिर्याणीची तर सेम प्रोसेस आहे ती बघून घ्या. हो शिवायच्या स्कूलमध्ये आज स्पोर्ट ॲक्टिव्हिटीज होती. त्याच्यात स्विमिंग पूल होतं आणि असं रेन डान्सिंग होती. मस्त पूलमध्ये मुलांनी एन्जॉय केलं आणि पप्पू मामा गेलं होतं शिवायचं. सो त्यानं व्हिडिओ बनवला होता आणि शिवायची मस्ती बघा. त्या खूप खूप एन्जॉय केलं शिवायनंच नाही इवन दो सगळी मुलं खूप मस्ती करत होती आणि टीचर पण खूप खुश होत्या आणि मुलं पण तेवढंच मस्ती करत होती. आणि व्हिडिओ बघून खूप हसायला येत होतं. खूप मस्त वाटत होतं. शिवाय तुला कसं वाटतंय. मस्त. आणि तुला आवडत होतं का ते स्विमिंग पूलमध्ये पोहायला. किती आवडत होतं स्विमिंग पूलमध्ये. कधी जायचं. आत्ता जायचं. आणि स्विमिंग पूल इतकं का आवडतं शिवाय तुला. मला लय आवडतं पोहायला. होय का. पाणीच आवडतं तुला जास्ती हो की नाही. कोण आहे ती मुलं सगळी. तुझे फ्रेंड्स आहेत का. सगळेच बघ किती खुश आहेत किती उड्या मारत आहेत किती मजा वाटते. तू हो तू तर काय गॉगल कॅप कसलं पाणी तयार होऊन गेलो होतं पोगो माझं. तू बघ बनी नाही बेटा ही तू इकडची बेटा ते गॉगल लावलेली आहे तू पिल्लू. अगं शुभू शर्ट तिथे चेंज केलेला तू एवढं लक्षात नाही का. तिथे काढून ठेवतात कपडे बच्चा. आणि कसं करतंय कसं उड्या मारतंय किती किती ते एन्जॉय करावं गं माझे बाबू. आणि शिवाय स्कूलमध्ये मामानं भरपूर सारे व्हिडिओ बनवले होते. टीचरनं सगळ्यांना व्हिडिओ बनवायला सांगितले होते. सो एक आठवण म्हणून आमच्याकडे राहिला शिवायच्या स्कूलचा व्हिडिओ हो की नाही बच्चा. हे कोण आहे नवले आहे काय. नवले
हा कोण आहे मग? पाणी कोणाला मारतोय तो? मला। होय का? दुसरा आहे का? भरपूर सारी प्रेमळ माणसं माझ्यासोबत जोडल्या गेली आणि एक आत्मविश्वास दिला। पैसे तर भेटतायतच, तो एक दुय्यम भाग झाला। त्यानंतर पब्लिसिटी भरपूर भेटते, ते पण एक आपली आपली जागेवर आहे, पण पब्लिसिटीपेक्षा आणि पैशापेक्षा जास्त मी तुमच्याशी कनेक्ट झाले आणि तुम्ही सगळे माझ्याशी कनेक्ट झालात। आपल्यामध्ये एक छान बॉन्ड तयार झालं आणि आपली एक मस्त अशी फॅमिली तयार झाली। माझ्या प्रत्येक गोष्टीत तुम्ही इंटरेस्ट घेतात आणि माझ्या प्रत्येक सुखात दुःखात माझ्यासोबत असतात, हे माझ्यासाठी खूप महत्वाचं आहे। आणि असंच प्रेम, असाच विश्वास आणि असाच आशीर्वाद सगळं माझ्यासोबत असू द्या। सगळ्यांनी खूप जास्त इम्पॉर्टंट रोल प्ले करताय माझ्या लाईफमध्ये, कारण मधली फेज अशी होती की मी सावरणं शक्यच नव्हतं। आणि ह्या सगळ्यातून बाहेर पडायला तुमचा खूप मोठा मोलाचा वाटा आहे असं मी म्हणेल। तर तुमच्यामुळे मी लवकर स्टेबल झाले आणि लवकर सावरले, कारण व्हिडिओ बनवायचा आहे आणि रोज रोज तेच तेच रडव्यानं तुमच्यासोबत शेअर करून तुम्हालाही बोर करायला नको, ह्या उद्देशानं मग मी हळूहळू स्वतः चेंजेस करत गेले। थोडंसं मी हसू लागले आणि तुम्हालाही थोडे हॅपी मुमेंट्स शेअर करू लागले, त्याच्यासाठी मी हॅपी मुमेंट्स क्रिएट करायला लागले आणि याच्यातूनच मी हळूहळू सुधारत गेले आणि थोडीशी स्टेबल झाली। असं चहा करते, पाणी टाकले, त्यानंतर पत्ती टाकली आणि साखर टाकली आणि हे छान थोडंसं उकळू देणार आहे। कारण काय झालंय, मध्यंतरी मी चहा घेत नव्हते आणि मी सुधारदांना अशी मोठ्या दाण्याची पत्ती खूप आवडते आणि याचा फ्रेग्रन्स वगैरे खूप सुंदर आहे, इलायची फ्लेवर आहे। तर हा चहा आणलेला आणि एक ते घ्यायचं ठीक होतं, पण आता मला ही टेस्ट आवडेना, कारण तो इतका स्ट्रॉंग पण बनत नाही, त्याला कलरच येत नाही, तो स्ट्रॉंग कसा होणार। त्याच्यामुळे मग आता आज असा पहिले चहा पूर्ण शिजवते आणि त्यानंतर दूध टाकते आणि मग मस्त चहाला कलर येईल। आणि आज मस्त कलर आलाय चहाला, तर रोज असं चहा बनवायचा। चला बघूया किती स्ट्रॉंग झाला आहे वगैरे।